एकीकडे दसरा मेळाव्यावरून शिंदे विरुद्ध ठाकरे असा वाद रंगत असतानाच आता शिंदे गटातले आमदार आणि ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांनी बाळासाहेब ठाकरे यांना उद्देशून एक भावनिक पत्र लिहिले. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर हातमिळवणी केल्याचा आरोप यामध्ये करण्यात आलाय. केवळ मुख्यमंत्री पदासाठीच बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी विरुद्ध असलेल्या विचारांच्या माणसांना जवळ केल्याचंही या व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय. सगळं काही अयोग्य घडत असताना दिसत असूनही केवळ तुम्हाला दिलेलं वचन पाळण्यासाठी आम्ही काहीच करू शकलो नाही असंही नरेश म्हस्के यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलंय. साहेब, तुम्ही कधीही खुर्चीचा मोह धरला नाही, पण तुम्ही गेलात आणि तुम्ही आयुष्यभर ज्यांच्याशी संघर्ष केलात त्याच काँग्रेस राष्ट्रवादी सोबत केवळ मुख्यमंत्री पदासाठी शिवसेनेचं संधान जुळलं. तुमच्या अटकेचा प्रयत्न करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावण्याची नामुष्की शिवसेनेवर ओढवली. साहेब, असं करू नका हे आम्ही त्यावेळी ही धाय मोकलून सांगत होतो, पण आमचं ऐकून घेणारा कानच उरला नव्हता, हेच आमचं दुर्दैव. मुंबईच्या जीवावर उठलेल्या दाऊदचं मंत्र्यांशी असणारं कनेक्शन सिद्ध झालं तरीही शिवसेना शांतच. शिवसेना नेतृत्वाचा शंढासारखा थंडपणा तुम्हालाही बघवला नसेलच. मालमत्तेच्या वारशापेक्षा विचारांचा वारसा जास्त महत्वाचा असतो, म्हणूनच आम्ही आपला वारसा पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. शेवटी किती दिवस तुमचे विचार की आपल्या संघटनेची गळचेपी मुकाट्यानं सहन करणं या द्वंद्वात आम्ही अडकून राहायचं. साहेब, तुम्ही म्हणाला होता माझ्या मावळ्यांनो, काँग्रेसी कबुतराची नाही हिंदवी गरुडाची भरारी घ्या. तुमच्या विचारांची प्रतारणा करणाऱ्या काँग्रेसी लांडग्यांच्या कळपातून वाघ आता बाहेर आलाय. बाळासाहेब, नामदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नावाचा वाघ आहे तोवर हिंदुत्वाला जाग आहे. आपण आमच्या रक्तात होता आहात आणि रहाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.